काजल पहिला हे राहू दे बघ. बाहर ले लो, मतलब ये दरवाजा पूरा फिर सामान आराम से जाएगा. उधर इधर रख दो. तर बघा सर्व पॅकिंग करून झालंय सर्व व्यवस्थित. एवढं सर्व सामान पॅक झालंय. हे सर्व असं रद्दी बिद्दी होते ते फेकायची आणि सर्व एक एक करून आता सर्व बाहेर झालं. एवढा रूम कधी खाली बघितला होता काय? नाही, 23 वर्षापूर्वी बघितला होता. 23? हां, 23. आता तुमचा रूम मोठा वाटतो ना? हो. एरिया किती हा? 520. 535. चला. वॉशिंग मशीन त्यांनी बरोबर एकदम या कपड्याने पॅक केलंय आणि त्यासोबत इकडे आता आपला कबोर्ड पण खाली गेला. चला, हे पूर्ण एम्प्टी झालं बघा. त्यानंतर इकडे AC अनइन्स्टॉल होतो. इसका ये किधर आहे? हा गेला आपला कबोर्ड नंबर 2. तर अशा प्रकारे बघा सर्व साफ होत आहे. आणि मला तुम्हाला एक रिव्ह्यू द्यायचा आहे की आपलं घर आपलं जेव्हा खाली होतं ना, आपण जरी काम नाही करत असलं तरी आपलं मेंटली ना इकडे चालू असतं, अरे हे तिकडे, हे इकडे, अरे आपल्याला हे जुनं वस्तू आपल्याला दिसतात तर ते नाही फेकायचे, हे नाही फेकायचे. तर मेंटली आपल्याला काम चालूच असतं. तर तुम्ही जरा पण बोलला ना की दमायला होत नाही, तर असं नाही, दमायला होतंच. म्हणून काजल आणि मम्मीला बघा आम्ही नेबरच्या घरी पाठवलं आहे, कारण ते बघून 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 त्यांना एकदम दमायला झालं. म्हणून मी इकडे एकटा आहे, सर्वांचं शिफ्टिंग करून घेऊया. म्हणून लेडीज लोकांनी थोडंसं कोण आपल्या घरीचा व्यवस्थित कोण असेल ना, हेल्थ वाईज व्यवस्थित असेल ना, तर शिफ्टिंग करायला घ्या. नाहीतर जर तुम्ही आजारी असाल आणि तर शिफ्टिंगमध्ये प्रॉब्लेम होईल. AC निकल गया. कौन सा? ये वाला ना? हाँ, सब वो पानी की वजह से निकल गया क्या? तो जाली नया बैठाना पड़ेगा. ये देखो टूट रहा है ना ज़रा. खत्म हो ही ना आपको. हाँ, पूरा प्लास्टिक जैसा है. प्लास्टिक मटेरियल है कि क्या है ये? हाँ, ये प्लास्टिक मटेरियल. ठीक है, नया बैठा देंगे. नहीं तो फिर लोग बोलेंगे कि खोलते वक्त तोड़ दिया है ना. नहीं, इसीलिए मैं आपको दिखाया. हाँ, तो वो बोलेंगे सेफ्टी में ऐसा हुआ. इथे बघा आपलं सर्व सामान बिल्डिंगच्या खाली ठेवलेलं आहे आणि आता आपलं टेम्पो ट्रक जे काय ते येईल. तर इकडे बघा लोडिंगसाठी हा ट्रक आलेला आहे ना. हो, ट्रकमध्ये आता आपलं सामान जाणार आणि आता आपण पण विसं बांधून चला आता खाली. सामान गेलं पण आम्ही TV दिली नाही त्यांच्याकडे. TV लास्टला. सगळं सामानला काय म्हणजे या बाकीच्या सामानला काही झालं तरी चालेल, पण TVला काय व्हायला नाही पाहिजे. नवीन आहे ना. हां, नवीनच आहे ना. आपली रूम बघा खाली झाल्यावर कसं दिसतं, पूर्ण खाली आहे ना, ब्लँक झालं एकदम. तर हे सर्व न्यायचं राहिलं आहे. हो, ते न्यायचं आहे. आणि आत चेअर्स पण आहे, ते पण न्यायचे. शेड्स पण आहेत का तुम्ही? हो. सामान बघा इकडे पूर्ण ठेवण्यात आलं आहे. सर्व इकडून जो सामान ठेवलेला आहे पूर्ण खालीपर्यंत. इधर गिरेगा नहीं ना. तर इकडे बघा सर्व सामान शिफ्टिंग आपलं होतोय. तर आम्ही काय करतोय की TV आता नवीन आहे ना, पण आम्ही TV नेतोय. ठीक आहे, TV न्यायचं काम चालू आहे. आणि माझ्या लॅपटॉपची बॅग मी जर आतून घेऊन आलो. जेवढे गरजेचे वस्तू आहेत तेवढे सर्व आम्ही घेतलेले आहेत. लॅपटॉपची बॅग आणि आता TV पण आपल्याला खाली न्यायची. एक काजल छत्री पाहिजे. काजल हे घ्या. बाय बाय. हो, हे बरोबर आहे. आले ना. AC है ना, ही AC इधर देखो, इधर बैठा है.
तर बघा आता आम्ही एका ट्रकमधून आलो ना, त्याच टेम्पो आहे छोटा आहे कारण मोठा अवेलेबल नाही झाला, तोच परत राऊंड मारणार आहे आता. हो बरोबर ना. तर आता जे आले ते आम्ही लावून घेतो सर्व घरी, म्हणजे परत दुसरे आल्यावरती मग जास्त लोड नाही दुसरं पडणार. लावायला. हाँ इसमें बैठ गया, ये कबोर्ड भी दोनों बैठा है ना इसमें. इकडेच आहे होणार. आने दो बरोबर है. सब आ गया. कुंडी लेके आए, कुंडी कौन सी? वो हॉल में कुंडी है. ओके इधर आहे सेकंड राऊंडसाठी आपलं एवढं सामान आहे. टी व्ही पण आणलं आहे आणि एक गोष्ट राहिलं म्हणूनच मी आलो होतो, वरच्या कुंड्या राहिल्या तुम्हाला दाखवतो बघा. आणि हे सर्व पण लिहिलं आहे बघा, टी व्ही युनिट लिहिलं आहे म्हणून बरं झालं बघा. टी व्ही युनिट हे सर्व जायचं आपलं आणि हे सर्व पण जायचं. चला हे सर्व सामान आता रद्दीमध्ये जाणार आहे आणि त्यासोबतच इकडे कुंड्या राहिल्या ते घेतलेल्या आहेत. तिकडे बघा हे सर्व कुंड्या राहिल्यात ना, हे घ्यायचे राहिलेत. ओके हे कुंड्या राहिल्यात, बाकी तर हे सर्व रद्दीमध्ये, म्हणून आपण सर्व चेक करून घ्यायचं. सर्व व्यवस्थित आहे. आणि वॉशरूम पण आपण एकदा बघूया काय राहिलं आहे का. ओके तो झाडू घ्यायचा राहिला आहे, हे पण काढायचं राहिलं. त्यासोबतच हे कपाटाचा हा ड्रॉवर घेऊन नाही गेले. आणि इथे काय राहिलं, हे न्यायचं राहिलं आहे. ठीक आहे. बापरे खूप झाड आहेत. सर्व कुंड्या काढलेल्या आहेत. आता एवढं सर्व सामान राहिलं होतं बघा. आता एवढं सर्व सामान जेवढं ठेवलं हे सर्व त्यांना आणायचं आहे, हे त्यांना मी सांगतो आता. ओके बरोबर आहे ना. ठीक आहे. ये टी व्ही भी लेना है, टी व्ही भी लेना है. हां चला सर्व सामान गेलं आहे. परत मी एकदा चेक करायला वरती जातो आता. ओके सर्व गेलेलं आहे. आता आपण लॉक मारून परत जाऊया न्यू फ्लॅटमध्ये. ओके तर सर्व दरवाजे खिडक्या नळ सर्व बंद करून टाकतो. ओके बेडरूमचे पण सर्व लावले, हे खिडक्या लावायचे राहिले फक्त. हे गाण्याचं राहील वाटतं. चला आता आपण जाऊया नवीन येते. लॉक लावलेलं बरोबर. बरं खाली उतरायच्या अगोदर तुम्हाला दाखवतो. हे बघा प्रॉपरली लॉक लावलेलं आहे. रूम एकदम व्यवस्थित बंद केलं आहे. आणि हे जे विसरले होते ते आपण घेऊन जाऊया. दरवाजा लावूया प्रॉपरली. चला थँक्यू भाई. हेच हेच मी बोललो विसरलो का तिकडे. क्या नाम है आपका? अरुण कुमार. चला ते काचेची बॉटल घेऊन जाऊ. गिफ्ट हा लावून घ्या बरोबर सर्व. ओके बरोबर.
हां हे बरोबर, हे मला आवडलं, हे बरोबर मॅच झालं व्यवस्थित. म्हणजे प्रॉपर असं हे झालं. हे पण बसलं, हे पण बसलं. तिथे का आपले डबे जाणार ना. कुंडे कुठे होणार? बाहेर बाहेर बाल वो उधर बाहेर ये कुंडे. इकडे कंप्रेसर फिटेज आणि इकडे कोंड्या सर्व आम्ही इकडे ठेवतो. हा जा नको. तिकडे बघा काजल मांडणी लावते ना सर्व लावून त्यांना कसे बॉक्स रिटर्न करायचे असतात ना सर्व. तिकडे हा बॉक्स खाली होतो आणि बाहेर तिकडे लिहिलं होतं बघा दी फॉर दिवाण. मग हे सर्व दिवाणमध्ये मी टाकून घेतो आता. येणार आहे हे तुम्हाला दिवाणमध्ये ड्रॉवरमध्ये होतं ना. ड्रॉवरचा आयटम आहे ना. तिथेच राहू दे सगळं सामान ना राहू दे ना ह्याच्यात. सगळं. वडापुरता मला वाटलं तर नंतर मग काढायला लागेल. हे पण सगळं राहू दे. तर बघा आम्ही बाहेर आणायला गेलो खाऊ. आणि काय आणलं? इथे मिसळ पाव ना. मिसळ पाव आणले आणि साखर आणले चायसाठी. मिसळ पाव चाय विथ पितो. 2 एक्स्ट्रा पाव, 4 एक्स्ट्रा पाव. चाय पिलं की तरी गेलं ना जरा. मला पहिला मिसळ पाव खाऊन घेऊया मिसळ पाव खाऊ. आणि नंतर हे पाव उघडूया. एवढे मोठे मोठे पाव. आता एक गोष्ट पण ते लोक झालं एक गोष्ट ना. सांगायचं पण हे लोक लावून देत नाही बघा. हो लावून नाही देत. जे रेड म्हणजे रेड पुठे मधले बॉक्सेस आहेत ना जे रेडवाले तेच ते घेऊन जातात आणि ते लावून पण नाही देत. ते बोलतात आम्ही खाली करतो फक्त तुम्ही लावा असं आहे ते. हो म्हणजे आता सगळं आम्हाला लावायचं आहे. हा, ते काय म्हणतात तुम्ही आपला टाइम घेऊन आरामात तुम्हाला जसं पाहिजे तसं लावा. तिकडे लावावं लागेल. हो तू उभी राहा. ते उभी राहा. आता कसं वाटतं इथे खुर्ची टाकून बसलो ना आम्ही की एकदम मस्त वाटेल. हे सर्व कोपऱ्यात ठेवायचे ना असे. तिकडे जाऊ कोपऱ्यात जाऊ दे. या साईडला जाऊ दे ना सर्व. आता मी पाणी भरतोय तिकडे. तर तुम्हाला दाखवतो बघा ते सर्व सामान असेच ठेवून गेले आहेत. तर आपल्याला सर्व हे लावायचे असतात आणि साहेब लोकांनी आमच्या गाद्या वरती टाकून दिल्या बघा. ते खाली पाहिजे ते वरती टाकलं. पटापट असा जायच्या वेळेला गडबड करतात आणि सर्व जातात. तर आता आम्ही हे सर्व व्यवस्थित करून घेतो बघा 2 मिनिटात. डायरेक्ट येतो इकडे पाण्यात पियाचं. कुठे येतो? या नळाला. पहिल्यावाला. दुसऱ्यावाला भांडी वगैरे घासायचं असं कॉमन. गरम पाणी. गरम पाणी नाही साधं पाणी. गरम पाणी बाथरूम नाही. आता हे असं आहे तुम्हाला उद्याच्या दिवशी बघा कसं सर्व साफ दिसेल व्यवस्थित. नागपूर एवढं साफ झालेलं आहे. आता इथे हे झाडू मारलेलं आहे ना. आता इथे हे ठेवायचं आहे काय झालं बरोबर. हे शेल्फ आणि ते तुम्हाला दाखवतो बघा. हे क्लेचे आयटम्स आहेत सर्व. चिनी मातीचे आयटम आहे आणि काचेचे आयटम आहे. त्यांनी बबल रॅप नाही केले. काजल एक लक्षात घेतलंस का?
त्यांनी बबल रॅप नाही केले, त्यांनी पेपरच बांधले त्याला. हां, आणि हे लिहिले होते म्हणून बरं झालं बघा. टी व्ही युनिट हे बघा, कबोर्ड म्हणजे डायरेक्ट नाही केलंय. नाही ना. तर हे कंपनीवाले जर बघत असतील आपल्याला तर बघा, हे असे काम असे जरा हे करतात. आणि असं लिहिलेलं होतं आणि त्यांनी पण आयडिया नाही दिली लिहायची, तूच बोलले. आपणच लिहिलं ते. तर कबोर्ड आणि हे टी व्ही युनिट म्हणजे ह्याच्यातलं आहे ते, है ना. चल लाव कबोर्ड लाव. एक बॉक्स गेला ना कबोर्डचा आतमध्ये. आणि काय झालं? हो ना. ह्याच्यात काय आहे ह्याच्यामध्ये? आणि ना हे पण ठेवायचं. आता इथे बघा किती वाजले, संध्याकाळचे रात्रीचे 8 सव्वा 8 वाजलेले आहेत. एवढं सर्व आता हे आणि एवढे सर्व फुट्टे बघा, जे राहिलेले फुट्टे आता एक बॉक्सेस आम्ही सर्व काढतो आहे. आणि आता फक्त शेवटचे एवढेच बॉक्सेस राहिलेले आहेत. आणि इकडे काय आहे, टी व्ही युनिट ओके, कबोर्ड लिहिलेलं आहे. बाकी सर्व आपापलं कामं करतात आहे. काजल तिकडे कबोर्ड लावते, किचन पण इकडे एक करून लागतोय. कारण की काय काय काम आहे. बाजूला आहे. आता आम्ही चाललो काहीतरी जेवण आणायला, कारण काजल पण एनर्जी कमी आहे आणि मम्मी पण, आणि दोघांना पण बरं नाही ना. तरी आज आम्ही शिफ्टिंग केली बघा, किती वाजते 9:56. आता काय खायला मिळतं ते बघूया आपण. झालं जेवण आलं, घेतलं जेवण. एवढं जेवण घेतलं की उचलत नाही आहे. खारी घेतली, दूध घेतलं आणि जेवण व्हेज थाळी घेतली 2. आज 2 ठिकाणी आंघोळ झाली, बदलापूरमध्येच आहे ना. आधी त्या घरी, आता या घरी. हां, आता बघा आम्ही बाथरूम पण बघा किती छान वाटतोय इकडचं, एकदम मस्त वाटतोय. आणि त्यासोबतच किचनमध्ये आता बल्ब आहे म्हणून जरा डल वाटतोय. ट्यूबलाईट लावली की एकदम व्यवस्थित वाटेल. ऑलमोस्ट सर्व लावलेलं आम्ही आता, आहे ना. हो, आणि सामान वगैरे अजून तरी सेट नाही केलं आपण. बेडरूम झाला का दाखवा, रेडी झाला बेडरूम. ओके, आणि तुम्हाला इकडे हॉल पण दाखवतो बघा. हे बघा सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आपापल्या जागेवर फक्त टी व्ही आणि बाकी सर्व लावायचं थोडंसं आहे. आणि आपलं बेडरूम पण एकदम व्यवस्थित रेडी झालेलं आहे सर्व, बरोबर. आणि जेवायचं आहे, आंघोळ करतो आणि तुम्हाला मग एकत्र आपण जेवूया, ठीक आहे. इकडे भाजीची देण्याची प्रकार बघ, सर्व 100 ग्राम आहे. म्हणजे 100 ग्राम डाळ 30 रुपये, 100 ग्राम भाजी 40 रुपये. पनीरची भाजी असेल तर 40. हां, आणि जर मूग मटकी आणि इतर बटाट्याची भाजी असेल तर 30 रुपये 100 ग्राम. असं इकडे हे बघा, हे एवढा भात दिला आहे, 30 रुपये भात, 7 रुपये एक चपाती. अशा प्रकारे आपण सर्व घेतलेलं आहे. आपण थाळी घेतली ना, थाली 2 थाळ्या घेतले, त्यामध्ये 4 चपात्या एक्स्ट्रा घेतल्या आपण. आणि थाली 100 रुपये प्लेट आहे ती, बरोबर ना. तर राईस प्लेट आमची काय अशी दिसते बघा. चपाती, चांगले चपाती आहेत. चपाती, भाजी, दुसरी भाजी, पापड, लोणचं, वरण ह्याच्यात आहे, भात इकडे आहे. तर असं आमचं जेवण आहे. आई अगोदरच झोपलेली आहे आणि तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर जेवायला या. साफसफाई झाली. फ्लॅट कसं वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.